मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी नांदेड जिल्ह्यात एका दिवशी दोन बळी गेले आहेत. शनिवारी सायंकाळी हदगाव तालुक्यातील वडगाव येथील 24 वर्षीय तरुण शुभम पवार यांनी वीज प्राशन करून आत्महत्या केली होती. शनिवारी रात्री शुभमच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले, पण शुभमच्या चितेची आग थंड होण्यापूर्वीच आणखी एकाने नांदेडमध्ये आत्महत्या केली. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील भोपळा येथे एका शालेय विद्यार्थ्याने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. येत्या 10वीत शिकणाऱ्या 17 वर्षीय ओमकार बावणे यांनी विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी विहिरीवर लिहून ठेवलेल्या चिठ्ठीमध्ये, माझे आई वडील मोलमजुरी करून आम्हाला शिक्षण शिकवत होते, पण त्यांची परिस्थिती मला पाहवत नव्हती म्हणून आणि मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याने मी विहिरीत उडी मारून जीव देत आहे, असं त्याने चिठ्ठीत लिहिलं. या प्रकरणी रामतीर्थ पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली. या दोन आत्महत्यांमुळे नांदेड जिल्ह्यात मराठा आरक्षण आंदोलन चिघळण्याची शक्यता आहे. कुटुंबाच्या पाठीशी सरकारनं खंबीरपणानं राहिलं पाहिजे अशी मी या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेन. आणि त्यानिमित्तानं यांच्या माध्यमातून का होईना या समाजाची जी काही प्रमुख भावना आहे आणि इथून पुढे हजारोंचे जर बळी थांबवायचे असतील सरकारला, निश्चितपणे या ठिकाणी त्यांनी न्यायिक भूमिका घेतली पाहिजे अशी मी या ठिकाणी चेतावणी देतो. नसेल आमचा उद्रेक जर तुम्हाला तुम्ही बघायचं ठरवलं असेल, माजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री म्हणून तुम्ही जरी भाजपचं जर 100 आमदारांचा दबाव गटाचं राजकारण तुम्ही या राज्यात करणार असाल तर एक लक्षात ठेवा, या राज्यातला सर्वसामान्य गोरगरीब मराठा समाज आता तरुण अत्यंत जागरूक आहे. तुम्हाला सुद्धा वोट लागल्याशिवाय आम्ही मराठा स्वस्थ बसणार नाही, माझी तुम्हाला चेतवण्या. एक मराठा समाजाचा 16 वर्षाचा युवक आज आरक्षणासाठी आत्महत्या केली. एक आज नायगाव तालुक्यात व संबंध महाराष्ट्रात ही एक दुर्दैवी घटना घडली. या निर्दयी सरकारला माझी नम्र विनंती करतो, अशा घटना घडू नयेत त्याच्या आधीच आपण आरक्षण दिलं पाहिजे. एक तळमळीनं एक विनंती करतो आणि असे आमचे 56 बळी आहे, असा बळी जाऊ नये ही विनंती करतो. आणि येणाऱ्या या सरकारला एवढीच विनंती करतो की या जो बळी गेलेला आहे, जो आरक्षणासाठी आत्महत्या केलेला आहे, त्या बांधवाला त्याच्या परिवाराला काहीतरी आर्थिक बाजूनी आर्थिक निधी मिळावी ही नम्र विनंती करतो.